हाय हॅलो नमस्कार। तर मित्र हो, आपल्या आजूबाजूला दर दिवशी फसवणूक, गुन्हेगारी, मारामारी अशा अनेक बातम्या कानावरती पडत असतात। या सगळ्या बातम्यांच्या कोलाहलामध्ये काही महत्त्वाच्या आणि सकारात्मक बातम्या मात्र आपल्या नजरेतून सुटून जातात। याच बातम्यांचा पॉझिटिव्ह डोस घेऊन आम्ही तुमच्यासमोर येणार आहोत। तर आपण जाणून घेणार आहोत रोजच्या दैनिकामध्ये येणाऱ्या काही महत्त्वाच्या आणि सकारात्मक बातम्या। तर आजच्या दैनिक गोमंतकमध्ये अशा कोणत्या बातम्या आल्या आहेत हे जाणून घेऊयात। आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यापासूनच स्वयंपूर्ण गोवाचा नारा दिलाय। त्या पद्धतीने त्यांनी विविध योजना सुद्धा आखल्यात आणि त्या प्रत्यक्षात सुद्धा उतरवल्यात। तर अशाच मत्स्य विभागाच्या स्वयंपूर्ण योजनेतून राज्यातील जुलिओ अल्वारिस आणि दत्तराज तारी या दोन तरुणांनी शिणाने उत्पादनाला सुरुवात केली आहे। डिसेंबर 2022 मध्ये या तरुणांनी या व्यवसायाला सुरुवात केली होती आणि आत्ता अवघ्या 9 महिन्यातच त्यांनी चांगलं उत्पन्न घेण्यास सुरुवात केली आहे। यासोबतच सत्तरी तालुक्यातील नगरगाव पंचायत क्षेत्रातील म्हादई वाईल्डलाईफ परिसरातील माळोली या ठिकाणी स्वयंचलित हवामान केंद्र सुरू करण्यात आलंय। हवामान बदल, महापूर येणं, वादळ येणं यासोबतच जंगलांना आग लागण्याच्या घटना सातत्याने वाढत आहेत। या सगळ्यावरती संशोधन करणं, त्याचा अभ्यास करणं यासाठी हे केंद्र खूप महत्त्वपूर्ण आणि उपयुक्त ठरणार आहे। या केंद्राबरोबरच बोंडला, मोले, नेत्रावळी आणि खोतीगाव या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचं स्वयंचलित केंद्र सुरू करण्यात आलंय। मित्रांनो, गोवा ही कलाकारांची भूमी म्हणून ओळखली जाते। जगभरातले पर्यटक जेव्हा गोव्यात येतात तेव्हा इथल्या निसर्गाबरोबर इथल्या कलाकारांची कला पाहून सुद्धा आश्चर्यचकित होतात आणि मोहित होतात। तर अशाच एका कलाकाराची माहिती आजच्या गोमंतकमध्ये देण्यात आली आहे। तर फोंडा तालुक्यातील आडपई येथील शेखर दुलो वस्ता आडपईकर हे एक चांगले चित्रकार म्हणून ओळखले जातात। यांनी चित्रकलेचं कोणतंही शिक्षण घेतलेलं नाही, पण त्यांनी काढलेली 3D पोर्ट्रेट्स पाहिली तर भले भले मोहात पडतात। आपल्या सगळ्यांचे लाडके माजी संरक्षण मंत्री तथा मुख्यमंत्री मनोहरभाई पर्रीकर अर्थातच आपले भाई यांचं देहांत झाल्यानंतर शेखर यांनी त्यांचं एक पोर्ट्रेट केलं होतं। अवघ्या 1 तासात त्यांनी केलेलं हे पोर्ट्रेट पाहून भले भले त्यांच्या प्रेमात पडले होते। अशी अनेक प्रकारची पोर्ट्रेट त्यांनी केलेली आहेत। पोर्ट्रेट सोबत हार्मोनियमवरही त्यांची बोटं अलगद फिरतात आणि आपले कान मोहून जातात। तर ही बातमी सुद्धा आजच्या दैनिक गोमंतकमध्ये आलेली आहे। तर या आहेत आजच्या सकारात्मक बातम्या। आजच्या पेपरमध्ये तुम्ही काय सकारात्मक वाचलं आणि तुमच्या आजूबाजूला जर कोणी काही सकारात्मक करत असेल तर आम्हाला नक्की कळवा आणि त्यासाठी आमचं दैनिक गोमंतक TV हे YouTube चॅनेल नक्की सबस्क्राईब करा। पाहत रहा गोमंतक डिजिटल।